मित्रांनो, आयुष्यभर आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा असणारा आपला बाप आपल्या जीवनात कधीच रडत नसतो. कितीही मोठी संकट येऊ देत, तो धीरानं तोंड देत असतो. बाप आयुष्यात फक्त 2 वेळा रडतो. एकदा जेव्हा त्याचं पहिलं मूल जन्माला येतं तेव्हा, आणि दुसऱ्यांदा जेव्हा त्याचा पोटचा पोरगा त्याला आपल्या घरातून बाहेर काढतो तेव्हा आयुष्यात तो दुसऱ्यांदा रडतो. बाप माझा कधी जगलाच नाही. जन्माला घातलं पण बालपण आईच्या कुशीत गेलं. बापाला वाटूनही कधी कुशीत घेता आलं नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. शाळेत पाठवून कर्तव्य केलं, आईनेच मग पुढचं कर्तव्य पार पाडलं. कामाच्या ओझ्याखाली इच्छा असूनही अभ्यास कधी घेता आला नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. प्रत्येक आनंदाला आईचे हास्य पाहून हसलो आणि दुःखाला अश्रू पाहून रडलो. पण माझ्या प्रत्येक आनंदासाठी स्वतःचा आनंद विसरून गेलेला बाप मला कधी दिसलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. माझ्या आजारपणात आई कायम जवळ बसून रडत होती. माझ्या आजारपणात आई कायम जवळ बसून रडत होती. तिला मी विसरू शकलो नाही. पण बाहेर डॉक्टरला भेटून उपचारासाठी खस्ता खाणारा बाप मला कधी दिसलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. नोकरीसाठी आईने केलेली प्रार्थना बघून हळवा झालो. नोकरीसाठी आईने केलेली प्रार्थना बघून हळवा झालो. पण बापाने 4 ठिकाणी टाकलेल्या शब्दाची किंमत कधी कळलीच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. लग्न लावून सुखाने संसार करा म्हणणाऱ्या आईचे प्रेम आटलेले कधीच जाणवले नाही. लग्न लावून सुखाने संसार करा म्हणणाऱ्या आईचे प्रेम आटलेले कधी जाणवले नाही. पण डोळ्यात सुख आणि आनंदाच्या पाणावलेल्या कडा जपून खर्चाचे हप्ते भरणारा बाप कधी दिसलाच नाही. पण डोळ्यात सुख आणि आनंदाच्या पाणावलेल्या कडा जपून खर्चाचे हप्ते भरणारा बाप कधी दिसलाच नाही. खरंच माझा बाप कधी जगलाच नाही. मोठा असूनही आयुष्यभर आईच्या मायेने लहान असलेला मी, मोठा असूनही आयुष्यभर आईच्या मायेने लहान असलेला मी, मृत्यूनंतर सर्व संपत्ती नावावर करून गेलेला बाप मला कधी कळलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही.